हमारा फोटो का मोबाइल फोटो शूट कर ये गौरव घर तरी ओळखतील तुला हाय स्मरण अंतिम समजून आले ते करणे होते जरा पाठी मी बोल मैं बोलने काम के यहाँ बाकी बोलेंगे बोल एमसीपी रणजी आयोजित मान्सून चषक 2022 पहिला दिवस हैंडलॉक पद्धति मध्य खेल आला होता दुसरा दिवस आता फ्री हैंड पद्धति ने पहिल्या दिवशी कणकवली संघाने अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि दुसऱ्या सामन्यामध्ये राजापूर मधील जे संघ खेळले होते राजापूर रत्नागिरी फ्री हॅन्ड पद्धतीमध्ये केस फायटर संघाने अंतिम सामन्यामध्ये आणि नाणेफेक केली जाते कोणता निर्णय घेते आज मला कणकवली संघाकडे दिसत नाही तर राखीव खेळ असेल तर इकडे पॅटर राखीव खेळ असेल तर अंतिम सामना आहे कणकवली संघ आता राखीव खेळाडूचे पाठवायचे आहेत लवकरात लवकर अंतिम सामना या ठिकाणी दोन खेळाडू त्या पुढे ठेवायचे आहेत पट्टीच्या पुढे आणि इकडे येतोय कणकवली सामना चालू करायचा आहे रुपी लास्ट आणि अवांतर पहिलं चेंडू अवांतर धनंजय आणि रुपी सलामीची जोडी धावसंख्या एक नंबर पडते सुंदर फटका होता तृप्तीचा छोटा संघ एक नंबर पडतो धावसंख्या रुपी धावसंख्या दोन अंतिम सामना या ठिकाणी एक संघ हॅन्डलॉक पद्धतीने आलेला आहे कणकवली आणि या ठिकाणी षटकार सुद्धा असणार आहे रुपी तुम्हाला कसं सामना होत सुंदर षटकार चेंडू जातो सीमारेषा पार चार धावांसाठी खणखणीत चौकार खणखणीत खणखणीत टणटणीत सीमारेषा पार कडक चौकार संख्या आज षटकार सुद्धा पाहायला मिळणार आहे कणकणीत बंधनीत बंधनीत टणटणीत चौकार धावसंख्या सहा पहिलं शतक प्रगती पथावर बापू भोसले शतकचं पहिलं डावातलं पहिलं षटक एक दोन तीन चार पाच सहा सर्व काय केलं तर धाव पुढे मागे धावसंख्या धावसंख्या सात चालू असणारा सामना केम पायटर विरुद्ध कणकवली डावा हाताचा धनंजय चांगला फलंदाज आहे आणि धनंजयचा विचार केला तर एक चांगला फलंदाज आहे धनंजय चांगला फलंदाज आता मात्र जागच्या जागेवर खेळताना दिसतोय आणि खेळले होते एका डावीसाठी त्यात केल्यानंतर एक डाव पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आठ
आज मात्र चांगली व्यवस्था भी केलेली दिसते. आरोपी चांगलं सबक्रिप्शन केलं जात आहे. निनाश सोन्याचा गोळा जमिनीला दान करत आहे. चांगला कम बॅक केला जात आहे. हर्षद धावसंख्येत एक नंबर पडत आहे. धावसंख्या 9. हर्षद वेल डन. चांगलं क्षेत्ररक्षण. मोक्याच्या शनी हात लावतो चेंडूला आणि चेंडूला आठ ढकलला होतो. अप्रतिम अर्षद अप्रतिम क्षेत्ररक्षण. त्या फटका होता तर तेवढ्या चांगलं क्षेत्ररक्षण. धावता निघत नाहीये. असं ते नऊ आणि फलंदाज बाद गोपी बाद होतोय. धावसंख्या 9. नऊ मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलं जाते. त्या ठिकाणी सेम पॅटर संघाचा विचार केला तर चांगलं क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. त्यासंख्या निनाद आणि हर्षद चा विचार केला त्या हर्षदने बऱ्याच धाव वाचवल्या संघासाठी. अजय शुद्ध शुद्ध स्लो चेंडू आणि षटक संपतंय. दोन षटकांच्या ठिकाणी जी संकटाची बाजू होती ती गेम पॅटर संघानं पार पाडलेली दिसते आणि आता मात्र फ्री आहेत. दोन षटकांच्या अखेरी धावसंख्या 10. जी संकटाची बाजू होती ती पार पडलेली आहे. आता मात्र आपल्या जमेची बाजू आहे ती सुरू होते आहे फ्री हँड पद्धतीची. आता आपण टॅप सुद्धा मारू शकतो. रुपी आता कसंही क्षेत्ररक्षण लावू शकतात. फ्री हँड फ्री पद्धत. आता षटकार नसणार आहे. समोर असणार बारक्या स्वतःच पहिलं पण गावातलं तिसरं शतक सगळं त्यांना बारक्या. बाउंड्री अडवताना रिबीनला जर हात लागला तर चौकार असणार आहे. सचिन एवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं. चांगला फटका होता. धावसंख्या आहे तिथे. धावसंख्या 10 आणि मला वाटतंय अवांतर. पंचानी तिकडे पंचानी सुद्धा अवांतर घोषित केलेलं दिसतंय. धावसंख्या 2 ने बरोबर. धावसंख्या 2 धावसंख्या 12 12 बरोबर आहे. धावसंख्या धावसंख्या आहे तिथे. धावसंख्या 12 धावसंख्या देखील बरोबर. धावसंख्या 13 धावसंख्या 13 तिसरा षटक प्रगती पथावरून जायचं. धावसंख्या 13 धावसंख्या 14 आणि कालचा जो प्रतीक होता तो एक चांगला बॅट्समन होता. आज मात्र तो आलेला दिसत नाहीये. कणकवली संघाचा विचार केला तर धावसंख्या 12 चंद्र सॉरी धावसंख्या 15
जैसा की 15 आणि चेंडू साठी भाईचा कुठलाही संपर्क वल्लभ चेंडू साठी वेगाने मागे धावसंख्या 16 तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 16 दादा नवीन गोलंदाज हा सुद्धा उलट्या शैलीचा गोलंदाज आहे एक वेगवान गोलंदाज धावसंख्या 16 वृत्ती असंख्य देखने भर पड़ते असंख्य 17 सुंदर चेंडू फलंदाज बाद बैक टू पवेलियन रोहित नवीन फलंदाज रोहित धावसंख्या आहे तिथेच चेंडू काही समजत नाही हळूहळू प्रेक्षक नाराज झालेले आहेत प्रेक्षकांना अंधा झालेला आहे सामन्याचा चेंडू काही आणि फलंदाज स्वतःच बाहेर गेलेला आहे आणि हळूहळू प्रेक्षकांनी सामन्याकडे पाठ फिरवलं याचा अर्थ निकाल लक्षात आलाय पण क्रिकेटमध्ये काही येऊ शकतं सुंदर चेंडू धावसंख्या 18 विशाल सुंदर चेंडू सुंदर चेंडू आणि फलंदाज बाद सडक संपलेला आहे सूर्यासाठी 19 झाला प्रथमेश नवीन फलंदाज त्याच्यासाठी एक नंबर पडते रोहित गोलंदाज सिंगल डबल मध्ये खेळत चालू आहे संख्या 1 चेंडू साठी टिकले बॅट्स मध्ये एका धावसाठी धावसंख्या 1 नंबर करताय धावसंख्या 2 धावसंख्या 2 सुंदर चेंडू आहे धावसंख्या 2 आणि चेंडू आहे किनारे शेतात 4 धावांसाठी धावसंख्या 6 टिकलेशन बॉक्स मध्ये म्हणजे त्यात पडून एक करावीसाठी धावसंख्या 7 पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 7 धनंजय नवीन गोलंदाज धनंजय उद्या कशी गोलंदाजी करतोय आता त्या 2 धावा धावसंख्येत 2 नंबर पडते 9 धावसंख्येत 1 नंबर पडते धावसंख्या 10 धावसंख्येत 1 नंबर धावसंख्या 10 अजूनही 9 धावांची गरज आहे संख्येत पुन्हा एकदा 1 नंबर पडते धावसंख्या 11 अंतिम सामना पुन्हा एकदा सिंगल डबल मध्ये खेळ चालू बापूला माहिती आहे काय करणं गरजेचं आहे सिंगल डबल आणि खेळ चालू आहे धावसंख्या 12 तेवढं चांगलं शे प्रेक्षक आणि मला वाटते 4 धावा धावसंख्या 16 तेवढं चांगलं क्षेत्र लक्षात अजूनही धावसंख्येत मला वाटतंय अजून 3 धावांची गरज आहे विजयासाठी आणि बॉस म्हणजेच शहबाजभाई खलीफे यांचं आगमन झालेलं आहे बॉसची गाडी आलेली आहे आणि हा सामना केन टायटल संघानं विजयी झालेला आहे विजयी संघाचं अभिनंदन आणि जिंकलेल्या संघाचं